नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहत आज नाथकृपा डेअरी फार्म या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपला जो मुद्दा आहे तो असा आहे की आपण 15 ते 20 गाया इतका मुक्त गोठा कसा करू शकतो याची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब चॅनलचं घंटा दाबण्यास तुम्ही विसरू नका. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की 15 ते 20 गायापुरता एवढा मुक्त गोठा कसा करायला हवा याची संपूर्ण माहिती आज आपण देणार आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पाहावा, म्हणजे की तुम्हाला आज संपूर्ण गोठ्याची 15 ते 20 गाया या मुक्त गोठ्याची तुम्हाला माहिती मिळेल. मित्रांनो, आज आपण पहिल्यांदा पाण्याची व्यवस्था पाहूया. या व्यवस्थेमध्ये मुक्त गोठ्यामध्ये संपूर्ण महत्त्वाची गोष्ट म्हणजे गायांसाठी मिळणारे पाणी. पाणी हे गायांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि पाणी पिल्याने गायांचे दूध वाढते. तर मित्रांनो, आज आपण पाहूया की गायांच्या पाण्यासाठी आपण कसा हे प्रयत्न करावा, गायांच्या पाण्यासाठी आपण कशी सोय करावी. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की ते आम्ही गायांना पाणी पाजवायची सोय केलेली आहे. मित्रांनो, एका गाईला दिवसातून 100 ते 125 लिटर पाणी हे पुरेसे आहे. त्यासाठी गायींना रोज मुक्त गोठ्यात पाणी मिळणं म्हणजे केव्हा बी पाणी प्यायला मिळाले पाहिजे, म्हणून आपण मुक्त गोठ्यामध्ये पाण्याची सोय करतो. आपण मुक्त गोठ्यामध्ये मित्रांनो आम्ही आता याला स्टँड करणार आहोत, म्हणजे जसं की एका वेळेस फक्त 4 ते 5च गाई पाणी पिऊ शकतात. आणि पाण्यामध्ये आपण याला गव्हाणीला मधून चुना लावून घ्यावी. चुन्यामध्ये प्रोटीन असल्यामुळे गायांना पाण्यामधून सुद्धा त्यांच्या अंगामध्ये प्रोटीन जातात. तर मित्रांनो, दुसरा मुद्दा आपला असा आहे की गायांना चारा टाकण्यासाठी काय करावे. तर तुम्ही पाहू शकतात इथे आम्ही गव्हाणीला आमच्या असे शिडीत पद्धत करून घेतलेली आहे, म्हणजे की गायी चारा खाताना एकमेकांनी ओढणार नाही व चारा व्यवस्थित खातात. ही शिडी पद्धत, या शिडीमधले अंतर आम्ही 1.5 फुटाचे ठेवलेले आहे, म्हणजे गायी 1.5 फुटाच्या अंतरामधून चारा खातील. तर आपला तिसरा मुद्दा असा आहे की मुक्त गोठ्यामध्ये गाया कशा बांधाव्यात. तर मुक्त गोठ्यामध्ये आम्ही अशी कड्याची सिस्टीम केलेली आहे, म्हणजे कड्या की जसं गायांच्या मोरखीला गुतून द्यायच्यात, म्हणजे गाया आपल्याला साखळीची सुद्धा बी गरज पडणार नाही. तर तुम्हाला मी दाखवतो की गाया कडीला कशा गुताव्यात. तर मित्रांनो, मी तुम्हाला आज दाखवतो की कडे कशी गुतावेत गायला. तर याप्रमाणे गायीच्या आपण मुक्त गोठ्यामध्ये अशी सोय करू शकतो की गाई बांधण्यासाठी. आणि ह्या गोठ्यामध्ये आपण साखळीचा उपयोग सुद्धा करीत नाही. तर अशाप्रमाणे आपण कडींना बांधून गाया ठेवू शकतो. आणि आपण मुक्त गोठ्यात गाया फक्त सकाळी 2 तास आणि संध्याकाळी 2 तास इतक्याच बांधाव्यात, म्हणजे की सकाळी गाय पिळायच्या टायमिंगला गाया वरती घ्याव्या आणि कड्याला बांधाव्यात. कड्याला बांधून झाले की मग धारा काढण्यास सुरुवात करावी. धारा काढून झाले की चारा टाकणे. ती 1 तासात गाया पूर्ण चारा खाऊन घेतात. पूर्ण चारा खाऊन घेतल्यास आपण तिथं पाण्याची सोय केलेली आहे. त्या गव्हाणीमध्ये आमचे 24 तास पाणी भरलेले असतात. मग चारा खाऊन झाला सकाळी की मग गाया सोडून देणे. सोडून दिल्यावर गाया पाणी पितात व दिवसभर गाय आमच्या मुक्त असतात. तर मित्रांनो, मुक्त गोठ्यामध्ये चौथा मुद्दा असा आहे की जर आपला गोठा कोब्यावर असेल तर गायांना मॅट आवश्यक आहे. मॅट असल्यामुळे असं होते की मॅट असल्यावर गाया जर पळाल्या तर सटकत नाही, म्हणजे जर गोठ्यामध्ये जर गाया पळाल्या आणि जर त्या गच्चीवर आल्या तर सटकल्यावर त्यांचा पाय पण मोडू शकतो. म्हणून त्यासाठी आम्ही इथे या गोवर्धन कंपनीच्या या मॅट टाकलेल्या आहेत. तर मित्रांनो,
अशा पद्धतीने आम्ही इथं गव्हाणीची बी सोय केलेली आहे. तर मित्रांनो, आपला 5वा मुद्दा असा आहे की गायींना मुक्त गोठ्यामध्ये किती जागा पुरेशी आहे. तर मित्रांनो, एका गाईला अंदाजे 200 स्क्वेअर फूट इतकी जागा ही एका गायीसाठी आवश्यक आहे. हा गोठा आमचा 3 गुंठ्याचा आहे, म्हणजे 3000 स्क्वेअर फूट, म्हणजे इतका की 15 ते 20 गाया इथे आरामशीरमध्ये बसू शकतात. तर मुक्त गोठ्याचा असा फायदा आहे की गोठ्यामध्ये गायांचा व्यायाम होतो. व्यायाम झाल्यामुळे गाया दूध देतात, भरपूर प्रमाणात दूध देतात. आणि जर आपल्याकडे गाय 20 ते 22 लिटर दूध देत असली तर मुक्त गोठ्यामध्ये तीच गाय 24 ते 25 लिटर ही सुद्धा दूध देऊ शकते. कारण मुक्त गोठ्यामध्ये गायांचा व्यायाम होतो, पचनक्रिया वाढते, त्यामुळे गायांची दूध देण्याची क्षमता ही वाढते. आणि मुक्त गोठ्याचा फायदा म्हणजे असा आहे की या गोठ्यामध्ये शेण उचलायचे नाही, पाणी पाजायचे नाही. याच्यामुळे आपला टाईम वाचतो आणि वेळ ही भरपूर प्रमाणात कमी होतो. तर मित्रांनो, आम्ही सकाळी फक्त 1.5 ते 2 तास इतकंच गोठ्यात काम करतो आणि दुपारी म्हणजे संध्याकाळी सुद्धा ही 1.5 ते 2 तास इतकंच काम करतो. मुक्त गोठ्यामुळे आपला वेळ भी वाचतो. मुक्त गोठ्याचा असा एक फायदा असा आहे की आपण शेण उचलत नाही. 8 ते 9 महिन्यात शेण उचलून घेतो. आता पावसाळा चालू असल्यामुळे आम्ही शेण इथेच टाकलेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता की आमच्याकडे सुद्धा 12 ते 13 गाय आहे आणि ह्या गायी किती आरामशीरमध्ये गोठ्यात मुक्त फिरत आहे. 20 ते 22 गायासाठी हा गोठा आहे. आम्ही मॅट बी टाकलेला आहे इथं. आणि हा आमचा 60 ते 70 फूट इतका आम्ही गायांसाठी शेड केलेले आहेत. मुक्त गोठ्यामध्ये तुम्हाला गाया भरपूर प्रमाणात पाहण्यासाठी भेटतात. मुक्त गोठा आम्ही हा 3 गुंठ्याचा केलेला आहे. अंदाजे खर्च 1 लाख ते 1.25 लाख इतका आलेला आहे. तर मित्रांनो, धन्यवाद तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.